हे दादू हा काढमा हे काढून आहे म्हणजे हा सावित्री आता ना घरी काम कर. तुझं शिक्षण पूर्ण झालं. तुला 15 ते 1 महिना तुला गेला परिश्रम घेऊन शिकवलं आणि तू पूर्णपणे शिकवली. आता तुला गावामध्ये जाऊन सगळ्यांनी जितक्या बाया येतील 4 बाया येतील 10 बाया येतील 2 बाया येतील किंवा एकही बाई जरी आली तरी पण तुला शिकवायचं. ठीक आहे तुम्ही बोलते तसंच मी भागरता कौशल्याकडे धर्मता घरी जाते त्यांना बोलवून आणते आणि त्यांना सांगते की रात्रीची शाळा 7 वाजता सुरू होणार 8 वाजता बंद होणार एका घंट्याची शाळा घेऊ आपण. हो बरोबर. ठीक आहे जाते मी बोलवायला आणि मी शेतीकडे जातो. फोन कर